आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे आदित्य ठाकरे आज दाखल झालेले आहेत. खळा बैठका होत आहेत. दोडामार्ग तालुक्यातून या जिल्ह्यातील खळा बैठकांना सुरुवात झाली आणि पहिली बैठक जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली त्या या दोडामार्ग नगराच्या माजी नगराध्यक्ष लीना कुबल, संपूर्ण कुबल कुटुंबीय आणि शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. गेली अनेक स्थित्यंतरे झाली, गेल्या अनेक वर्षात अनेक स्थित्यंतरे झाली, अनेक बदल झाले, मात्र शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेल्या लीना कुबल आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब यांच्या घरात आज थेट आदित्य ठाकरे पोहोचलेत. संपूर्ण घरामध्ये एक वेगळा उत्साह आहे. खळा बैठक संपन्न झाली. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम नमस्कार. आपण एकनिष्ठ राहिलात, आज आदित्यजी थेट तुमच्या घरात आले, खळा बैठक झाली, संपूर्ण कुटुंबियांनी अगदी भरभरून त्यांचं स्वागत केलं. काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं? नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जी खळा बैठक माननीय आदित्य साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी साहेब ठाकरे साहेब आमच्या घरी आले. मला काय बोलावं हे काही सुचतच नाही, कारण आज आम्ही एकनिष्ठ राहिलो. कारण माझे पती आज 35 वर्ष जे शिवसेनेमध्ये काम करतात. जसं सांगितल्याप्रमाणे ज्या घडामोडी घडल्या तरी पण आम्ही एकनिष्ठ राहिलो, कारण माझे फॅमिली पूर्ण कुटुंबीय माझ्या समोर होते, म्हणून आम्ही एकनिष्ठ राहिलो. आणि आज सांगायचं म्हणजे जी आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो, आमचं कुटुंब काही मातोश्रीपर्यंत जाऊ शकत नाही, परंतु मातोश्रीची जी पावलं आहेत ती आमच्या दारी लागली, हेच आमच्या कुटुंबासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणखी काय म्हणजे बोलावे मला काहीच सुचत नाही. तरी पण मी त्यांचे आभार व्यक्त करते या मीडियाच्या माध्यमातून की आमच्या दारी पावलं लागली, ती आम्ही पावलं कायमस्वरूपी आमच्या स्मरणात ठेवू आणि त्याचं जतन करू. लीना कुबल यांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. त्यांच्या समवेतच कुबल कुटुंबियातील ॲडव्होकेट कुबल सुद्धा आपल्या समोर आहे, जनार्दन कुबल. कुबल साहेब, काय सांगाल? एक शिवसेनेचे युवा नेतृत्व आणि आपण आपलं संपूर्ण कुटुंब शिवसेनेशी एकनिष्ठ आहे आणि आज थेट मातोश्रीची पावलं आपल्या दारी लागली आहेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया कुबल मॅडम यांनी व्यक्त केली. आपण काय सांगाल? एक चांगला आजचा दिवस आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे, काय सांगाल? महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती महाराज उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, तसेच युवासेना नेते शिवसेनेचे आमच्या घरी आज पोचलेले आहेत. माननीय आदित्यजी ठाकरे तसेच शिवसेनेच्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांना प्रथमतः सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. कारण आम्ही किती वर्ष शिवसेनेत आहोत हे आम्ही न सांगण्यापेक्षा आज मातोश्रीपर्यंत जी व्यक्ती जे ज्यांच्या हातात पुढचं भविष्य आहे शिवसेनेचं, ते आमच्या घरापर्यंत पोचलेलं आहे. याच्यातच आमचं सगळं म्हणजे जे काय सौख्य समाधान आहे त्याच्यात भरून आलेले आहे. तसेच मागील काही निवडणुका झाल्या आपल्या नगराध्यक्ष इकडच्या, त्यामध्ये काही कारणामुळे किंवा इतर काही व्यक्तींमुळे काही ज्या ठिकाणी सीट आम्हाला द्यायला पाहिजे होती तिथं न देता इतर ठिकाणी अंतर्गत थोडासा राजकारणाचा भाग करून राबवण्यात आलं. पण त्याच्यात जे काय झालं ते आज सगळं भरून आलेलं आहे. यापुढे देखील आम्ही शिवसेनेशी जे काय असेल एकनिष्ठ राहू व कायमस्वरूपी शिवसेना ह्या पक्षासाठी ज्याप्रमाणे त्यांनी आज स्वतःहून आमच्या घरापर्यंत जे पोहोचून आम्हाला जे एक वेगळा मान दिला, त्यांचा आदर राखू व कुठच्याही परिस्थितीत शिवसेना ह्या पक्षासाठी असेच एकनिष्ठ राहून यापुढे पक्षवाढीसाठी आम्ही काम करण्यास तयार आहोत. इतके त्याकरिता इतर लोकल जे पदाधिकारी कोणी असतील त्यांनी पण त्याप्रमाणे आमच्याशी प्रामाणिक राहून काम करावं. आम्ही त्यांच्याशी काम करायला तयार आहोत अशी मी त्यांना इथे लोकल जे पदाधिकारी आहेत त्यांना एक विनंती करतो. यापुढे शहराच्या ज्या काही निवडणुका असतील त्यामध्ये कुठच्याही प्रकारचं कुठेही अंतर्गत राजकारण न करता ज्याप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे त्यांनी राहावं. आम्ही कायमस्वरूपी त्यांच्यासोबत असतील एवढंच संपर्क. नक्कीच हे होते कुबल साहेब आणि त्यांनी एक खंत बोलून दाखवली. मात्र ही सगळी खंत आजच्या आदित्य ठाकरे यांच्या भेटीमुळे दूर झालेली आहे. मात्र यापुढे कोण एकनिष्ठ आहेत? अनेक स्थित्यंतर बदलतात, पक्ष बदलतात, सगळ्या गोष्टी होतात, पण एकनिष्ठ कोण आहेत, आपले कोण आहेत हे सुद्धा इथल्या पदाधिकाऱ्यांनी अंतर्गत राजकारण न करता लक्षात ठेवलं पाहिजे, याची जाणीव ठेवली पाहिजे, एवढीच अपेक्षा माफक त्यांनी व्यक्त केली. मात्र या संपूर्ण कुटुंबामध्ये एक आज आनंदाचं वातावरण दिसतंय. निश्चित दोडामार्ग शहरात शिवसेनेसाठी हे एक आनंद वार्ता आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई सोबत साहिल बागवे, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.